Good morning, students. In last lecture, we have learned about the chapter connecting the dots. In this lecture, we are going to discuss about some of the questions and answers that is related with the chapter English workshop. बघा इंग्लिश वर्कशॉपमध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे rearrange the incidents in the life of Steve Jobs in chronological order. स्टीव्ह जॉबच्या लाईफमध्ये असणारे काही इव्हेंट्स आहेत, ते इव्हेंट्स आपल्याला क्रोनॉलॉजिकल ऑर्डर्समध्ये लिहायचे आहेत. कुठले कुठले इव्हेंट्स दिलेले आहेत बघा. फर्स्ट, स्टीव्ह जॉब्स स्टार्टेड नेक्स्ट. सेकंड, जॉब्स अंडरवेंट अ सर्जरी. सी, जॉब्स लर्नड अबाउट सेरिफ अँड सॅन्स सेरिफ टाइपफेसेस. डी, जॉब्स रिटर्न टू ॲपल कंपनी. ई, जॉब्स मॅरिड लॉरेन्स. F, Jobs was diagnosed with cancer. आणि G, Jobs dropped out of Reed College. असे काही आपल्याला त्याच्या लाईफमधले असणारे काही इव्हेंट्स दिलेले आहेत की ज्या आपल्याला क्रोनॉलॉजिकल ऑर्डर्सने लिहायच्या आहेत. त्याचे आन्सर्स बघा कसे येतील. फर्स्ट इव्हेंट त्याच्या लाईफमधली घडलेली, जॉब्स ड्रॉप्ड आउट ऑफ रीड कॉलेज. जॉब रीड कॉलेजमधून त्याने ड्रॉप आउट केलेलं होतं. सेकंड, Jobs learned about serif and sans serif typefaces. Third, Steve Jobs started next. Fourth, Jobs returned to Apple company. Fifth, Jobs married Lawrence. Sixth, Jobs was diagnosed with cancer. And seventh, Jobs underwent a surgery. So this is the right chronological order of this question. Okay. आता तुमच्या असणाऱ्या नोटबुकमध्ये एक तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, एक फ्लो चार्ट दिलेला आहे. रीड द थर्ड स्टोरी अगेन, कम्प्लीट द फ्लो चार्ट गिवन बिलो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो दिसत नाही फ्लो चार्ट, तर तुमच्या नोटबुकमध्ये तुम्हाला तो दिसेल. तर त्याच्यामध्ये फर्स्ट जो कॉलम आपला दिलाय तो काय दिलाय, तर डायग्नोस्ड विथ कॅन्सर असा दिलेला आहे. मग त्याच्या असणाऱ्या जे काही इतर असणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला त्या फ्लो चार्टमध्ये लिहायच्या आहेत. सेकंडमध्ये काय येईल बघा, अंडरवेंट सर्जरी. सेकंड कॉलममध्ये काय येईल, अंडरवेंट सर्जरी. थर्ड कॉलममध्ये काय येईल, फेस्ड डेथ ॲट क्लोज क्वार्टर्स. फेस्ड डेथ ॲट क्लोज क्वार्टर्स. फोर्थ येईल, अंडरस्टूड दॅट टाइम इज लिमिटेड. फोर्थ येईल, अंडरस्टूड दॅट टाइम इज लिमिटेड. फिफ्थ येईल, पाचवी येईल बघा, ॲडवाइसेस नॉट टू लिव्ह समवन एल्सेस लाईफ. फिफ्थ येईल, ॲडवाइसेस नॉट टू लिव्ह समवन एल्सेस लाईफ. सिक्स्थ येईल, सहावा कॉलम येईल बघा, ॲडवाइसेस नॉट टू गेट ट्रॅप्ड बाय डॉगमा. ॲडवाइसेस नॉट टू गेट ट्रॅप्ड बाय डॉगमा. सेवन्थ येईल, टेल्स टू लिसन टू आवर इन्नर व्हॉइस. टेल्स टू लिसन टू आवर इन्नर व्हॉइस. 8 येईल, tells us to follow our heart and intuition. 8 येईल, tells us to follow our heart and intuition. 9th येईल, wished for himself and for the fresh graduates. Wished for himself and for the fresh graduates. आणि लास्ट येईल, stay hungry, stay foolish. Stay hungry, stay foolish. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, read the lesson, refer to a dictionary and match the words in column A with their meanings in column B. डिक्शनरीचा यूज करून तुम्हाला कॉलम ए मधल्या असणाऱ्या वर्ड्सचा असणारा मिनिंग कॉलम बी मधल्या असणाऱ्या कॉलमशी रिलेट करायचा आहे. सो फर्स्ट आपला कॉलम ए मधला असणारा वर्ड आहे डायग्नॉसिस. सेकंड आहे डेवास्टेटिंग. थर्ड आहे इंट्युशन. फोर्थ आहे कॅलिग्राफी. फिफ्थ आहे डेस्टिनी. आणि सिक्स्थ आहे कॅटलॉग. बघा फर्स्ट जो वर्ड आहे डायग्नॉसिस, याचा जो मिनिंग आहे तो मिनिंग आहे बघा, डायग्नॉसिस मीन्स ॲक्ट ऑफ आयडेंटिफाईंग. डायग्नॉसिसचा मिनिंग आहे बघा, ॲक्ट ऑफ आयडेंटिफाईंग द नेचर ऑफ अ प्रॉब्लेम ऑर इलनेस. म्हणजे त्याचा आन्सर काय झाला आपल्याला, एकचा आन्सर आपल्याला मिळालं ए, ॲक्ट ऑफ आयडेंटिफाईंग द नेचर ऑफ अ प्रॉब्लेम ऑर इलनेस.
सेकंड आहे डेव्हास्टेटिंग. डेव्हास्टेटिंगचा आन्सर आपल्याला काय मिळालेला आहे? सो डेव्हास्टेटिंगचा आन्सर आहे कॉझिंग ग्रेट डिस्ट्रक्शन. कॉझिंग ग्रेट डिस्ट्रक्शन. थर्ड आहे बघा इंट्युशन. इंट्युशनचा मीनिंग आहे पॉवर ऑफ अंडरस्टँडिंग सिच्युएशन्स और पीपल्स फीलिंग्स बिफोर हँड. पॉवर ऑफ अंडरस्टँडिंग सिच्युएशन्स और पीपल्स फीलिंग्स बिफोर हँड. फोर्थचा आन्सर आहे कॅलिग्राफी. फोर्थचा आन्सर आहे कॅलिग्राफी. त्याचा आन्सर बघा ब्युटिफुल हँडरायटिंग डन विथ अ स्पेशल पेन और ब्रश. फिफ्थ डेस्टिनी. त्याचा आन्सर आहे द पॉवर बिलीव्ड टू कंट्रोल इव्हेंट्स. द पॉवर बिलीव्ड टू कंट्रोल इव्हेंट्स. आणि सिक्सचं कॅटलॉगचा आन्सर आहे कंप्लीट लिस्ट ऑफ आयटम्स इस्पेशली इन अ स्पेशल ऑर्डर अँड डिस्क्रिप्शन. सिक्सचा आन्सर आहे कंप्लीट लिस्ट ऑफ आयटम्स इस्पेशली इन अ स्पेशल ऑर्डर अँड डिस्क्रिप्शन. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला गो थ्रू ऑल द 3 स्टोरीज, आयडेंटिफाय सम क्वालिटीज ऑफ स्टीव्ह जॉब्स अँड कम्प्लीट द वेब चार्ट. एक वेब चार्ट आपल्याला कंप्लीट करायचे आहेत की ज्या वेब चार्टमध्ये तुम्हाला स्टीव्ह जॉब्सच्या असणाऱ्या क्वालिटीज पॉईंट आउट करायच्या आहेत. फर्स्ट आहे स्टीव्ह जॉब्स. त्याच्या क्वालिटीज आहेत बघा विलिंगनेस टू लर्न, सेकंड इंटेलिजन्स, थर्ड इंट्युशन, फोर्थ सेल्फ कॉन्फिडन्स, फिफ्थ क्युरिओसिटी, सिक्स्थ करेज आणि सेवन्थ आहे डिटर्मिनेशन. हे त्याच्या काय आहेत स्टीव्ह जॉबच्या क्वालिटीज आहेत. नेक्स्ट आहे बघा कंप्लीट द फॉलोइंग टेबल द 3 स्टोरीज इन द लाईफ ऑफ स्टीव्ह जॉब्स अबाउट सेटबॅक्स, रिॲक्शन्स, अचिव्हमेंट्स अँड बेनिफिट्स. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये हा तुम्हाला असणारा टेबल हा पाहायला मिळेल. बघा त्याचे आन्सर्स कसे आहेत. फर्स्ट स्टोरी कुठली होती? कॉलेज डेज. सेटबॅक्स काय? नो बोर्डिंग अँड लॉजिंग. रिॲक्शन काय झाली? मॅनेज्ड विथ फ्रेंड्स ॲट अ कृष्ण टेम्पल. आणि अचिव्हमेंट्स किंवा बेनिफिट्स काय? लर्न कॅलिओग्राफी. लर्न कॅलिग्राफी. ठीक आहे. नेक्स्ट आहे बघा स्टार्टिंग ॲपल. स्टार्टिंग ॲपल. सेटबॅक्स आहेत फायर्ड फ्रॉम द कंपनी. रिॲक्शन काय? स्टार्टेड अ न्यू कंपनी. आणि अचिव्हमेंट्स आणि बेनिफिट्स काय की मोस्ट क्रिएटिव्ह पिरियड रिनायसन्स ऑफ ॲपल. थर्ड स्टोरी आहे डेथ. सेटबॅक्स काय? डायग्नोस्ड विथ कॅन्सर. रिॲक्शन्स आहेत सर्जरी किंवा क्युअर. आणि अचिव्हमेंट्स आहेत लर्न नॉट टू वेस्ट टाईम लिव्हिंग समवन एल्सेस लाईफ. नेक्स्ट क्वेश्चन आहे से हाऊ. फर्स्ट ऑफ त्याचा क्वेश्चन आहे द कॅलिग्राफी क्लासेस हेल्प स्टीव्ह जॉब्स आफ्टर 10 years. आन्सर्स आहे 10 years later when Steve Jobs was designing the first Macintosh computer, he recalled what he had learned in the calligraphy classes about sans serif typefaces and other elements that go into great typography. He designed all this into the Macintosh computer. Okay, so this is the answer of this question. Next आहे you can connect dots. त्याचा आन्सर आहे we cannot connect dots by looking forward. We can only connect them looking backwards. We have to trust that the dots will somehow related with our life. Third आहे Jobs reacted later on after the shock of being fired from Apple. Answer आहे after he overcame the shock of being fired from Apple, Jobs felt the lightness of being a beginner again. He felt free to enter one of the most creative periods of his life. He started 2 companies, Next and Pixar. Fourth आहे Jobs was cured of a rare cancer. त्याचा मीनिंग आहे Jobs was diagnosed with a very rare form of pancreatic cancer. It was curable surgery. Jobs had the surgery and he was cured. Fifth आहे Jobs acquired the famous words stay hungry, stay foolish. त्याचा आन्सर आहे when Jobs was young he used to read an amazing publication
called the World Earth Catalog. In the final issue was a photograph of an early morning country beneath which were the words "Stay hungry, stay foolish." Steve acquired these words from the magazine. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा की यूज द फॉलोइंग इडियम्स फ्रेजेस इन द सेंटेन्स ऑफ युअर ओन. खाली काही फ्रेजेस किंवा इडियम्स दिलेले आहेत त्यांची तुम्ही वाक्य बनवायची आहेत. फर्स्ट आहे ड्रॉप इट. ड्रॉप इटचं बघा लेट्स हरी, आय डोंट वॉन्ट टू बी अ ड्रॉप इट ॲट द पार्टी, हे त्याचं सेंटेन्स आहे. नेक्स्ट ड्रॉप आउट. ड्रॉप आउट बघा आय डिसाइडेड टू ड्रॉप आउट ऑफ कराटे क्लासेस ॲज इट वॉज टेकिंग टू मच ऑफ माय टाइम. थर्ड आहे स्टंबल इनटू. त्याचा आन्सर आहे व्हाईल सर्फिंग द नेट ही स्टंबल्ड इनटू अ पोर्टल दॅट शोड ओनली हॉरर मूवीज. फोर्थ आहे लुक बॅकवर्ड्स. त्याचा आन्सर आहे आफ्टर हिज टेरिबल एक्सपिरियन्स इन हिज नेटिव्ह प्लेस ही वेंट टू द सिटी अँड नेवर लुक्ड बॅकवर्ड्स. नेक्स्ट आहे लुक फॉरवर्ड. त्याचं सेंटेन्स आहे ही ट्रायड टू फॉरगेट हिज टेरिबल एक्सपिरियन्स इन हिज नेटिव्ह प्लेस अँड लुक्ड फॉरवर्ड. 6 लेट समवन डाऊन. याचा आन्सर आहे ही प्लेस्ड ग्रेट ट्रस्ट इन हिज सेक्रेटरी अँड शी नेवर लेट हिम डाऊन. 7th आहे साइन ऑफ. त्याचा आन्सर आहे आय वुड लाईक टू साइन ऑफ बाय टेलिंग यू अ शॉर्ट स्टोरी विथ अ ब्युटिफुल मेसेज. आणि 8 आहे बिगिन अ न्यू. इट इज अ नेवर टू लेट टू फॉरगेट पास्ट मिस्टेक्स अँड बिगिन अ न्यू. आता फिल इन द ब्लँकसाठी काही आपल्याला इडियम्स दिलेल्या आहेत बघा. फर्स्ट आहे द वेल्थी लँडलॉर्ड मेड अ विल डॅश डॅश बिफोर ही कुड डाय. त्याचा आन्सर आहे गेट वन्स अफेअर्स इन ऑर्डर. बी those who aspire for success should always dash dash to learn more. Stay hungry. Third आहे if you dash dash you will realize that crime ultimately leads to poverty. If you connect the dots you will realize that crime ultimately leads to poverty. Next आहे the siren of the dash dash ambulance all other traffic noise. त्याचा आन्सर आहे drawn out. E when the father learned about his son's misdeeds eat dash dash hits in the head with a brick. F on reading exactly same essays in both answer sheets eat dash dash the examiner that the students had cheated during exams. त्याचा आन्सर आहे began to dawn. नेक्स्ट आहे बघा नेम द टेन्स ऑफ द वर्ब्स अंडरलाइन to include time, past time, present time, future time and aspect simple, continuous, perfect, perfect, continuous. बघा ॲस्पेक्ट म्हणजे काय तर आपल्याला टेन्स आयडेंटिफाय करायचा आहे आणि टाइम म्हणजे काय तर तो कुठली वेळ दाखवतो हे आपल्याला सांगायचं आहे. फर्स्ट आय स्लेप्ट ऑन द फ्लोअर. याच्यामधला जो स्लेप्ट वर्ड आहे तो क्रियापदाचं दुसरं रूप आहे. म्हणजेच इथं कुठला टेन्स आहे तर सिंपल पास्ट टेन्स आहे. म्हणजे ॲस्पेक्ट जो आहे तो सिंपल पास्ट टेन्स आहे. कारण सिंपल पास्ट टेन्स असणारा जो फॉर्म्युला आहे तो काय आहे यस प्लस V2 प्लस ओ. तर इथं यस कोण आहे आय आहे. स्लेप्ट हा स्लीप या असणाऱ्या वर्बचा V2 आहे आणि ऑन द फ्लोअर हा ॲडव्हर्बियल आहे. म्हणजे टाइम कुठला पास्ट आणि ॲस्पेक्ट कुठला सिंपल पास्ट टेन्स. सेकंड सेंटेन्स आहे यू हॅवंट फाउंड इट. यू हॅवंट फाउंड इट यातला जो ॲस्पेक्ट आहे तो काय आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. कारण प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा फॉर्म्युला काय असतो एस प्लस हॅव किंवा हॅज प्लस V3 प्लस ओ. याच्यामध्ये यू हा यस आहे, हॅवंट हा हॅव किंवा हॅज मधला एक आहे, फाउंड हा क्रियापदाचं तिसरं रूप आहे. कुठल्या तर फाइंड असणाऱ्या वर्बचं तिसरं रूप फाउंड असं येतं. सो इथं ॲस्पेक्ट कुठला येईल प्रेझेंट परफेक्ट टेन्स आणि टाइम कुठला येईल प्रेझेंट टेन्स. थर्ड सेंटेन्स आहे वी वर डिझायनिंग द फर्स्ट मॅकिंटॉश कम्प्युटर. आता यातला जो टेन्स आहे तो कुठला आहे कंटिन्युअस पास्ट टेन्स आहे. कुठला आहे कंटिन्युअस पास्ट टेन्स. कसं आयडेंटिफाय करायचं तर कंटिन्युअस पास्ट टेन्सचा फॉर्म्युला काय एस प्लस वॉज वर प्लस
VING प्लस O. इथं एस कोण आहे? वी. वॉज वर्बपैकी एक आलेला आहे. डिझायनिंग म्हणजेच वर्बला ING प्रत्यय आहे आणि द फर्स्ट मॅकिंटॉश कम्प्युटर हा काय आहे? ऑब्जेक्ट आहे. सो इथं टेन्स कुठला असेल? पास्ट टेन्स असेल, पास्ट टाइम शो करतोय आणि जो ॲस्पेक्ट असेल तो पास्ट कंटिन्युअस टेन्स असेल. नेक्स्ट सेंटेन्स आहे इट हॅड मेड ऑल द डिफरन्स. आता इथं इट हॅड मेड ऑल द डिफरन्समध्ये आपल्याला पास्ट परफेक्ट टेन्स दिसतोय. त्याचा फॉर्म्युला काय? एस प्लस हॅड प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट. इथं बघा यस इट आहे, हॅड दिलेला आहे, मेड V3 आहे. कशाचा? मेक या वर्बचा. म्हणजेच टाइम कुठला आहे? पास्ट टाइम्स आणि ॲस्पेक्ट आहे पास्ट परफेक्ट टेन्स. नेक्स्ट आय एम फाईन नाव. आता या ठिकाणी सिम्पल प्रेझेंट टेन्स दिलेला आहे, कारण सिम्पल प्रेझेंट टेन्सचा फॉर्म्युला काय? एस प्लस V1 प्लस ऑब्जेक्ट. इथं आता जो V1 आहे तो कुठल्या असणाऱ्या वर्बचा आहे? तर टू बी या असणाऱ्या वर्बचा V1 काय आहे? एम दिलेला आहे. सो इथं टाइम आहे तो प्रेझेंट असेल आणि जो ॲस्पेक्ट असेल तो सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल. नेक्स्ट आय हॅव बीन फेसिंग डेथ. आता या ठिकाणी जो टेन्स दिलेला आहे तो आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजेच तो ॲस्पेक्ट आहे तो प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मधला आहे. आता कसं ओळखायचं? तर त्याचा फॉर्म्युला आहे एस प्लस हॅव हॅज प्लस बीन प्लस VING प्लस ऑब्जेक्ट. मग इथं बघा आय आहे तो सब्जेक्ट आहे, हॅव हॅज पैकी एक यूज केलेला आहे, बीन वापरलेला आहे आणि फेस या वर्बला ING प्रत्यय लावलेला आहे. सो म्हणजे टाइम आहे तो प्रेझेंट आहे आणि टेन्स म्हणजेच ॲस्पेक्ट जो आहे तो प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मधला आहे. 7 आय शॅल बी टेलिंग यू 3 स्टोरीज. आता या ठिकाणी आय शॅल बी टेलिंग यू 3 स्टोरीज. टेन्स जो दिलेला आहे तो कुठला आहे? तर तो टेन्स जो आहे तो कंटिन्युअस फ्युचर टेन्समध्ये आहे. कुठला आहे? कंटिन्युअस फ्युचर टेन्समध्ये आहे आणि जो टाइम आहे तो फ्युचर टेन्स आयडेंटिफाय करतोय, कारण कंटिन्युअस फ्युचर टेन्सचा फॉर्म्युला काय? एस प्लस शॅल बी विल बी प्लस VING प्लस ऑब्जेक्ट. मग इथं बघा आय हा सब्जेक्ट आहे, शॅल बी विल बी पैकी एक यूज केलेला आहे, टेलिंग हा VING फॉर्ममध्ये आहे. नेक्स्ट बघा चेंज द टेन्स ॲज इन्स्ट्रक्टेड. जसं इन्स्ट्रक्ट केलेलं आहे कॉलममध्ये ब्रॅकेटमध्ये तसा टेन्स इथं आपल्याला कन्वर्ट करायचा आहे. आय गॉट फायर्ड हा टेन्स कुठला आहे? तर हा सिम्पल पास्ट टेन्स आहे. त्याचं काय करायचं आपल्याला? फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये कन्वर्जन करायचं आहे. मग फ्युचर परफेक्ट टेन्सचा फॉर्म्युला काय असतो? एस प्लस शॅल हॅव विल हॅव प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट. बघा मग इथं आन्सर आय शाल किंवा विल हॅव गॉट फायर्ड या ठिकाणी आपण यूज केलेला आहे. नेक्स्ट लाईफ हिट्स यू इन द हेड. लाईफ हिट्स यू इन द हेड हा टेन्स कुठला आहे? तर हा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, कारण हिट्स या वर्बला यस प्रत्यय लागलेला आहे की जो फक्त कुठल्या टेन्समध्ये लागतो? सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये असतो. मग बघा याचं काय करायचं आहे? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स करायचा आहे. मग प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स करताना त्याचा फॉर्म्युला काय असतो? एस प्लस हॅव किंवा हॅज बीन VING प्लस ऑब्जेक्ट. बघा लाईफ हा एकच असल्यामुळे इथं हॅज वापरलाय. लाईफ हॅज बीन हिटिंग, हिट या वर्बला ING प्रत्यय लावलेला आहे. लाईफ हॅज बीन हिटिंग यू इन द हेड. हे काय त्याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट सेंटेन्स आहे द डॉट्स विल सम हाव कनेक्ट. टेन्स कुठला आहे? सिम्पल फ्युचर टेन्स आहे. द डॉट्स विल सम हाव कनेक्ट हा सिम्पल फ्युचर टेन्स आहे. त्याचं काय करायचं आहे? पास्ट परफेक्ट टेन्स करायचा आहे. म्हणजे बघा द डॉट्स हॅड सम हाव कनेक्टेड, कारण पास्ट परफेक्ट टेन्सचा फॉर्म्युला काय? यस प्लस हॅड प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट. सो इथं आपण तो यूज केलेला आहे. द डॉट्स हॅड सम हाव कनेक्टेड. नेक्स्ट सेंटेन्स आहे आय स्टार्टेड अ कंपनी. टेन्स कुठला? सिम्पल पास्ट टेन्स आहे. तर त्याचं करायचं आहे काय आपल्याला? तर प्रेझेंट कंटिन्युअस करायचं आहे. मग प्रेझेंट कंटिन्युअसचा फॉर्म्युला काय असतो? एस प्लस MR प्लस VING प्लस ऑब्जेक्ट. मग इथं बघा आय एम स्टार्टिंग अ कंपनी हा काय आपला आन्सर दिलेला आहे.
नेक्स्ट सेंटेन्स आहे माय डॉक्टर ॲडवाइस्ड मी. हा टेन्स कुठला आहे तर सिम्पल पास्ट टेन्स आहे. त्याचं करायचं आहे काय पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स करायचं आहे. म्हणजेच त्याचा फॉर्म्युला काय होतो एस प्लस हॅड प्लस बीन प्लस VING प्लस ऑब्जेक्ट. म्हणजे इथं बघा दिलेलं आहे माय डॉक्टर हॅड बीन ॲडवाइसिंग मी. म्हणजे बेसिक गोष्ट लक्षात घ्या की टेन्स ज्यावेळी तुम्ही करता त्यावेळी तुम्हाला टेन्सचे फॉर्म्युले माहीत पाहिजेत आणि त्याचं ॲप्लिकेशन पण माहिती पाहिजे, तरच तुम्ही टेन्समध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवू शकता. आय होप यू अंडरस्टँड टुडेज lecture and that is related with connecting the dots and its answers and questions. So if you have any doubts you can ask of our WhatsApp group. Okay, so ज्यावेळी व्हिडिओ बघता त्यावेळी तुमच्याकडे नोटबुक असणं खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, थँक्यू.